जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा सलाबतपूर तालुका निवास येथे पारितोषिक वितरण व इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाहिद मौलाना हे होते यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचं मेडल देऊन गौरव करण्यात आला तसेच अरबी मदरसामध्ये चांगले वाचन करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला शाळेच्या मुख्याध्यापिका यांचा सत्कार पालकांनी केला आहे यावेळी मुख्याध्यापिका यांनी शाळेच्या प्रगतीबाबत माहिती दिली तर सरपंच शेख अजहरभाई यांनी ग्रामपंचायत तर्फे शाळेला तीन एल टी टीव्ही देण्यात येतील असं यावेळी बोलताना सांगितलंय व शाहीद मौलाना यांचेही यावेळी भाषण झाले यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला यावेळी पालक गावकरी महिला यांची उपस्थिती होती कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शेख सर यांनी केलं व सर्वांचे आभार खान अनिसा मॅडम यांनी मांडले कार्य करायचं आपण इथं सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत आता चालू झाले कारण झाले आता आपण ती गेली टी व्ही ते देणार आहे टी व्ही एक आमदार सं भेटू नये आता एस पी काही मराठी

स्कूल बहुत तरक्की है पहले हम आए थे तो साठ बच्चे थे लेकिन आज तो बच्चों 95 बच्चे हो गए हमारे पास ऐसे ये बच्चे पंद्रह बीस बच्चे आकर हमारे पास बैठते हैं इनशाला और तरक्की करेगी माशाला और ज्यादा से ज्यादा बच्चे दाखिल करने की कोशिश हम हैं, हैं, रहे है। मराठी, इंग्लिश, तुम्हारे बच्चों बच्चों सब कुछ में बच्ची तो बच्ची, मिल रहा है। है, वो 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 देखो में उनके को पर आए, ले दर्जा हमारा बहुत बढ़ गया कोशिश करें दूसरी ये बात है आज तीसरी और छठी के बच्चों का स्कॉलरशिप तो का एग्जाम है दोपहर लेके हम और दूसरा और सातवी की स्कॉलरशिप तो जैसे पाँचवीं वालों के अंदर इसी तरह उनका स्कॉलरशिप का एग्जाम होने वाला है इस वजह से कोई बच्चा बच्चों को रोजाना और घर में बैठाओ मत बच्चों को बराबर के साथ में दो पेपर होने वाले हैं और बच्चों को बराबर स्कूल में भेजो समझ में आ रहा और आप लोगों का बहुत बहुत शुक्रिया कि आपने वक्त नहीं जाकर फोन किए तो सब आ जाते आपका बहुत बहुत शुक्रिया